रिसोड मालेगाव रस्त्यावर ऑटो दुचाकी अपघातात 9 वर्ष शाळकरी बालिका ठार घटना आज सकाळी 10 वाजता सुमारास घडली. करंडा येथील ऑटो विद्यार्थी घेऊन रिसोड येथे जात असताना रिसोड मालेगाव रस्त्यावर विरुद्ध दिशेने भरधाव वेगात येणाऱ्या मोटरसायकलने चकमा मारल्याने ऑटो रस्त्याच्या कडेला पलटी झाली. अपघातात 9 वर्षाची अनुष्का देशमुख ही बालिका ठार झाली तर कुमारी शीतल शिवाजी धांडे वय वर्ष 15, प्रतीक सचिन तुरुंगमाने वय वर्ष 7, कुमारी अपेक्षा अंबोरे वय वर्ष 15, ऑटो चालक विनोद मोरे वय वर्ष 32 जखमी झाले. जखमीवर रिसोड येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आम्ही जर शाळेत जात होतो तर समोरून गाडी आली होती, त्या मुलानं रॉंग साईडनं गाडी घेतली होती. त्या मामाला वाटलं त्या टक्कर लागेल त्याला, म्हणून त्यांनी ब्रेक मारला लेफ्ट साईडला घेऊन. तर त्याची गाडी चाकायला लागली होती. मग ती एक मुलगी, त्या मुलीला खूप लागलं होतं. माझी मैत्रीण होती अपेक्षा, तिला बी लागलं. तिचा म्हणजे पूर्ण चेहरा झाला आणि आता खूप वाईट वाटायला, बोलणं बी होऊन राहिलं. काशीनाथ कोकाडे, 7 स्टार न्यूज, रिसोड.